मुलांबरोबर कधी कधी आपल्याला सुद्धा स्ट्रीट फूड खायची इच्छा होते. तुम्ही ही सगळी तयारी बघताय ना, ह्याच्यावरून तुम्हाला कळलंच असेल. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बॉम्बे मसाला टोस्ट सँडविच. आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी 2 टेबलस्पून तेल पॅनमध्ये काढून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. 1 टीस्पून राई घालूया. राई तडतडलेली आहे. आता इथे 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया. त्यानंतर कढीपत्त्याची 12 ते 15 पानं ही हाताने तोडून घालायची आहेत. 1 टीस्पून जिरं, पाव चमचा हिंग, अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून आलं लसणाची पेस्ट घालूया. हे नीट मिक्स करायचं आहे. मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. एकदा मिक्स करूया. ह्यात घालूया 4 ते 5 मोठे बटाटे उकडून सोलून हाताने कुस्करून घेतलेले आहेत. सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय. आता यावर पाण्याचा एक खपका मारायचा आहे. मिक्स करूया. भरपूर कोथिंबीर घालून घेऊया. भाजीला 2 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून वाफ घ्यायची. सँडविचची पूर्वतयारी झालेली आहे. बटाट्याची भाजी सुद्धा थंड झाली आहे. इथे मी पुदिन्याची चटणी केलेली आहे, बटर घेतलेलं आहे आणि सगळ्या भाज्या कापून घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये मी काकडी, टोमॅटो, बीट आणि कांदा घेतलेला आहे. तुम्हाला जर सिमला मिरची आवडत असेल तर ती सुद्धा घेऊ शकता. ब्रेडच्या स्लाइसला आपण आधी बटर लावून घेऊया. त्यानंतर आपण चटणी लावायची आहे. त्यामुळे काय होतं ना की ब्रेड सॉगी होत नाही. आता ह्याच्यावर लावूया पुदिन्याची चटणी. ह्या चटणीमध्ये मी पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची, लिंबू, मीठ आणि चाट मसाला असं घातलेलं आहे. बॉम्बे मसाला टोस्ट आहे त्यामुळे बटाट्याची भाजी ह्याच्यात येतेच, तर ती सुद्धा सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊया. बटाट्याच्या भाजीवर थोडासा चाट मसाला किंवा सँडविच मसाला जो तुमच्याकडे असेल तो घालून घ्यायचा आहे. बीट ठेवलेला आहे. अगदी थोडा थोडा हा सँडविच मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो, कांद्याचे असे गोल गोल स्लाइस करून घ्यायचे, ते घालून घेऊया. त्यावरही थोडासा सँडविच मसाला घालूया. आता काकडी, यावर सुद्धा थोडासा सँडविच मसाला स्प्रिंकल करूया. हा दुसरा ब्रेडचा स्लाइस घ्यायचा आहे. त्याला सुद्धा बटर आणि चटणी लावून घ्यायची. बटर आणि चटणीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हा स्लाइस ह्याच्यावर ठेवायचा आहे. ह्याला वरून सुद्धा आपण बटर लावणार आहोत, त्यामुळे हे जे सँडविच आहे ते वरून आणि खालून क्रिस्पी होईल. ही जी बटरची बाजू आहे ही खालच्या बाजूला घ्यायची आहे आणि ह्या बाजूनी सुद्धा बटर लावून घ्यायचे. टोस्टर बंद करूया. गॅस ऑन करून सँडविच दोन्ही बाजूनी छान खरपूस होईपर्यंत शेकवून घेऊया. आपण चेक करूया. छान खरपूस असं हे सँडविच झालेलं आहे. दुसरी बाजू पण चेक करून पाहूया. ही सुद्धा छान झालेली आहे. सँडविच तयार आहे. मी गॅस बंद करते. सँडविच गरम असतानाच त्याला बटर लावायचे, म्हणजे बटर छान मेल्ट होतं. बटर लावून झाल्यानंतर आपण हे सँडविच कट करून घ्यायचे. आपल्याला ज्या शेपमध्ये आवडतं तसं कट करून घेऊया. आता ह्याच्यावर चटणी लावून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी शेव घालायची आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यावर किसलेलं चीज सुद्धा तुम्ही घालू शकता. मस्त चटपटीत असं बॉम्बे मसाला टोस्ट सँडविच तयार आहे.
बाहेर आपण जे एक सँडविच घेतो त्या किमतीत आपण घरी 5 सँडविचेस बनवू शकतो. तर नक्की करून बघा आणि कसं झालंय ते मात्र मला कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान चटपटीत स्ट्रीट फूड रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.